आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. वन टाईम सेटलमेंटपासून वंचित राहिलेल्या एका व्यक्तीचे 13 लोकांच्या यादीतून नाव वगळले होते. याबाबत संजय नाईक यांनी उपोषणाचा इशारा दिला होता. दरम्यान चर्चेसाठी बोलवल्यामुळे संजय नाईक यांनी आपलं उपोषण मागे घेतलं आहे. मी श्री संजय नाईक, तिलारी संघर्ष समितीचे सचिव आणि सामाजिक कार्यकर्ते. गेली 15 वर्ष संघर्ष चालू आहे आणि या संघर्षाचं प्रतीक म्हणून 20 जून 2009ला संघर्ष समिती सुरू झाली. पहिला निर्णय 15/6/2014ला परिपात झाला. दुसरा निर्णय 30/11/2023ला परिपात झाला. अशा प्रकारचे शासनाचे 2 अध्यादेश जाहीर पडले. एक रकमी अनुदान देण्याबाबत तिलारी प्रकल्पग्रस्तांना, आणि त्याच्यामध्ये पहिल्या गोष्टीमध्ये जे आर झाला त्यामध्ये काही लोक चुकून नजर चुकले राहिले होते. केंद्रीय खुर्द अशा प्रकारची 22 लोकांची यादी पुन्हा एकदा आर परिपात झाला. आणि पुन्हा एकदा परत आता सुभाष लिंगू हरिजन यांच्यावर अन्याय झालेला होता. केंद्रीय बुद्रुकच्या व्यक्तीवर, दलित समाजाच्या व्यक्तीवर अन्याय झालेला होता. तरी पण मी आदरणीय पंतप्रधान महोदयांना 26/1/2024 रोजी आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार, प्राणांतिक उपोषणातिक आत्मदहन करणार अशा प्रकारचे संकेत दिलेले होते. देशाच्या पंतप्रधानांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक संकेत दिले. याबद्दल कोणत्या प्रकारचं टोकाचं पाऊल उचलता कामा नये. एक भारतीय नागरिक म्हणून त्यांनी लोकशाहीमध्ये हक्क मागितलेला आहे. योग्य तऱ्हेने पडताळणी करून त्या योग्य निर्णय देण्यात यावा अशा प्रकारचे संकेत दिल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्याने तिलारीचे पाटबंधारे अधिकारी, कार्यकारी अभियंता श्री जाधव साहेब यांना बोलावून घेऊन आणि पुनर्वसन यांना बोलावून घेऊन योग्य त्याचे निर्देश काल त्यांचे परिपात झाले. आणि त्या पद्धतीने सुभाष लिंगू जाधव यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो त्यांच्या निदर्शन आल्यानंतर त्यांनी तातडीने मला आज पत्र दिलेलं आहे की सुभाष लिंगू यांना कोणत्याही परिस्थितीने 1 महिन्याच्या आज आम्ही पेमेंट अदा करू. अधिक त्यांच्या आईचा जो दाखला आहे त्याच्यावर कोणत्याही जगाफटका येणार नाही अशा प्रकारची ग्वाही आणि लेखी उत्तर मला दिलेलं आहे. त्यामुळे मी जे 26 जानेवारी 2024 रोजी होणारे आंदोलन तुर्तास आदरणीय कार्यकारी अभियंता, सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी आणि देशाचे पंतप्रधान यांचा आदर ठेवून आणि आदरणीय संदेशजी पारकर आणि माझे स्थानिक आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक यांचा आदर ठेवून हे मी आंदोलन तुर्तास स्थगित करत आहे असं मी जाहीर करतो. आणि या आनंद असा एवढाच होतो आहे की संघर्षाला कधी अपयश आलं नाही तर संघर्षाला यशच मिळत गेलं. कारण सत्य हे सत्य असतं अशा पद्धतीत. आणि संदेश पारकरच्या कुठल्याही कार्यकर्त्याने आतापर्यंत जर लढा उभारला तर तो लढा कधी अपयशी ठरत नाही, तो मैदानात यशस्वीच करून येतो. त्यामुळे मी हे सर्वस्वी माझं यश जे आहे ते माझ्या ग्रामदेवतेला देतोच, केंद्रीय बुद्रुकच्या सातेरी देवीलाही देतो आणि आदरणीय संदेश पारकरना याचं खरोखरच श्रेय देतो की कार्यकर्ता घडवत असताना त्याला मजबूत करण्याचं काम आदरणीय संदेशजी पारकर करतात, योग्य तऱ्हेचं बाळकडू पाजवतात. त्यामुळे मी प्रशासनाला आणि राज्य शासनाला आणि केंद्र सरकारला प्रश्न विचारू शकलो आणि त्याचं उत्तरही घेऊ शकलो, याबद्दल मला आनंद होतो. तसेच कालेलकर नियमानुसार आणि कोर्टात जाऊन कोर्टाच्या नियमानुसार जे कर्मचारी कामाला लागलेले आहेत त्यांनाही शासनाने उघडलेलं होतं की तुम्ही प्रकल्पग्रस्त म्हणून लागले आहात, त्यामुळे तुम्हाला 5 लाख रुपये देता येत नाही. त्या संदर्भातही आदरणीय जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागाचे कार्यकारी यांच्याशी चर्चा झाली असता मी त्यांना त्या निदर्शनात एक चांगल्या प्रकारची त्रुट्या आणून दिल्या आणि त्या त्रुटी त्याने निरसन करण्याचं माझ्याकडून मुदत मागितली आणि या मुदतीत देणं हे माझं क्रमप्राप्त कर्तव्य आहे. कारण भारतीय नागरिक म्हणून मी त्याला 30 एप्रिलपर्यंत मुदत दिलेली आहे. तरी तिलारीतील किंवा एज्युकेशन डिपार्टमेंट असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, महसूल शाखा असतील, अन्य सगळ्या डिपार्टमेंट जे प्रकल्पग्रस्त दाखलाधारक असतील आणि ते दाखल्याच्या आधारे नोकरीला लागत असतील त्यांनी घाबरण्याची गरज नाही. परंतु नोकरीला दाखल्याच्या आधारे लागत असतील, शासनाला फसवत असतील तर त्यांचीही गय केली जाणार नाही. त्यांनाही खरोखरच कायदेशीर मार्गाने सामना करावा लागेल. कायदेशीर मार्गाने त्यांना शासनात जर नुकसान करत असतील आणि शासनाला फसवत असतील तर त्यांना कस्टडी भोगावी लागतील. आणि अदरवाईज जर शासन यांच्यावर विनाकारण अन्याय करत असेल तर माझ्यासारखा मनुष्य शासनाच्या विरोधात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी आदरणीय कार्यकारी अभियंत्यांना 3 महिन्याची मुदत दिलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.